वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत मांदेलीचं सार। मांदेली स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे। धुण्यापूर्वी त्यांना मी मीठ लावून घेतलं होतं। मांदेली साफ करताना आपल्याला त्यांचं डोकं काढून टाकायचं, ते हातानेही निघतं। परत वरची खवलं काढून टाकायची, खूप असतात, इझिली ते हाताने सुद्धा निघू शकतात। ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे आपण मोठी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर छोटा अर्धा कांदा घेतलेला आहे, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। हे जे आहे ते ही संकेश्वरी किंवा बेडग्या मिरच्या आहेत, 8 ते 10 आहेत त्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत। त्यानंतर 1 टीस्पून धने घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून तांदूळ घेतलेले आहेत। हे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे। इथे आपण तांदूळ यासाठी घेतलेले आहेत, तांदूळ वापरले की आपलं जे सार असतं त्याला थिकनेस ते घट्ट होतं। केव्हा केव्हा ओलं खोबरं वापरल्यामुळे सार फुटतं, तर ते या तांदळामुळे फुटत नाही। हे ऑप्शनल आहेत, नाही वापरले तरी चालू शकतं। वाटण करताना आपण हे सर्व मिश्रण एकत्र सुद्धा वाटू शकतो, किंवा हे वेगळं वाटून घ्यायचं आहे, हे वेगळं वाटू शकतो आणि हे सेपरेट वाटू शकतो। इथे मी टोप गरम करत ठेवलं आहे। ग्रेव्ही सगळी रेडी आहे। हे मी मिरची, धणे, तांदूळ वाटून घेतले आहेत। त्यानंतर इथे खोबरं, कांदा, लसूण, हे टोमॅटो प्युरी आहे, पाव चमचा हळद आहे आणि मीठ आहे। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे ठेचून घेतलेलं लसूण घालणार आहे। त्यानंतर मी हे लाल वाटण, मिरचीचं वाटण घालणार आहे। हळद घालणार आहे, टोमॅटो प्युरी घालणार आहे, थोडं पाणी ॲड करते। या वाटणाला उकळी आल्यानंतर खोबरं घालून घेणार आहे। आपल्याला हवं असेल तर अजून आपण पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये। आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊ। साराला उकळी यायला लागली की आपण त्यामध्ये मांदेली घालून घ्यायची। त्याचबरोबर आपण कोकमही घालून घेणार आहोत। साधारण 3-4 मिनिटं याला बारीक गॅस करून शिजू द्यायचे। मांदेलीचं सार तयार आहे। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कळवा। लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।